झऱ्याचं पाणी ना असं इथे वाहून येतंय ना, कसं ना तर झुळझुळ झुळझुळ पाण्याचा आवाज येतो ना, मस्त वाटतं ना ऐकायला. आणि हे बघा व्यवस्थित सगळं साफ केल्यानंतर आपली इतकी निघालेली आहे टाकळ्याची भाजी. हे बघा हा वाघ्या पूर्ण मातीने हे माखलेले आहेत. दवागेदार वारा सुटलाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर पाऊस थांबला आहे म्हणून आता घराच्या बाहेर पडलो आहे आम्ही. आपल्या आवारामध्ये ना इथे पाण्याचा झरा आहे. म्हणजे गेल्या वर्षी पण ही गोष्ट तुमच्याशी शेअर केली होती मी. आणि भरपूर असं पाणी ना इकडनं वाहतं भरपूर पाऊस चालू झाला की. पण तिकडे पाणी जायला जी वाट आहे ना ती म्हणजे अडून राहिलेली आहे. तिथे मला वाटतं कचरा वगैरे काय अडकला असेल, त्याच्यामुळे पाणी ते तिकडे तुंबतंय आणि जास्त असं पुढे जात नाही आहे. झऱ्याचं पाणी दाखवते तुम्हाला. तर ते आता आपल्याला जरा स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे तिकडे जो काही पालापाचोळा जे काही पडलेलं असेल ना ते साफ करून घ्यायचं आहे. म्हणजे ते पाणी कसं व्यवस्थित असं पुढे वाहून जाईल आणि इथे पण असं तुंबून राहणार नाही. आणि एका हातामध्ये मी हा सूप पण घेतलेला आहे आणि ही काठी पण घेतलेली आहे. तर सूप अशासाठी घेतला आहे की आपली जी भाजी आहे ना रानभाजी टाकळ्याची ती इथे ना तयार झालेली आहे. म्हणजे दोनदा मी काढून झाले, आता ही तिसरी वेळ आहे जी काढून घेणार आहे. तर सगळ्यात आधी हे जे पाणी आहे ना ते आपण वाट करून घ्यायचं पाण्यासाठी आणि नंतरला मग भाजी काढून घ्यायची. तर कुणालचे बाबा गेलेत आपल्या आड्याच्या बाहेर आणि तुम्हाला मी पाणी दाखवते. आता हे मध्ये की नाही कुंपण आहे बघा आपलं. तर हे बघा हे असं झऱ्याचं पाणी ना असं इथे वाहून येतं आहे. आता इथे जाळी आहे म्हणून तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल, पण मी प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. 1 मिनटं. हे बघा हे असं हे सगळं झऱ्याचं पाणी जे वरून जे तिकडे डोंगर आहे ना त्या डोंगराच्या वरून ते पाणी असं वाहून येतं. आणि हे पाणी आता इकडनं असं हे बघा इकडं सगळं तुंबलेलं दिसतंय. हे अर्ध पाणी आपल्या आवारामध्ये पण आलं आहे आणि हे बघा त्या बाहेरच्या साईडला पण असं तुंबून राहिलेलं आहे. म्हणजे पाण्याची वाट अशी बंद झाली. तर इथे घेतला आता एक फावडा. आता या फावड्याने जो काही कचरा पालापाचोळा काय अडकला असेल ना ते सगळं साफ करून घेणार. हे घ्या. आता मी त्या साईडला गेली असती पण इथे पाणी आहे त्याच्यामुळे जायला जमा आहे, पण मी आहे ना पूर्ण भिजून जाईन त्याच्यामुळे मी काही जात नाही तिथे. तर हे बघा हे आता हे करताय साफ. हां हे बघा आता कसं पाणी फटाफट जाईल तिकडचं आणि ते तुंबून राहणार नाही पाणी. आणि हेच पाणी पिण्यासाठी पण आपण वापरू शकतो. तर पाऊस बघा चालू झाला ना का डोंगरातून असे बघा वेगवेगळे झरे असे फुटतात ना, तसंच हे झरे बोलतात नैसर्गिक झरे आहेत हे पाण्याचे, निसर्गाने दिलेले. त्याच्यामुळे हे जे पाणी आहे ना एकदम म्हणजे बोलतात ना मिनरल वॉटर म्हणतात ना, त्याच्यापेक्षा पण हे पाणी चांगलं आहे पिण्यासाठी. तर गेल्या वर्षी ह्या पाण्याचा आम्ही वापर केला होता पिण्यासाठी. म्हणजे गेल्या वर्षी पियाच्या पाण्याचे आपले हाल होते इथे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. पण आत्ता ह्यावर्षी प्यायचं पाणी कसं आपल्याकडे बघा आलेलं आहे, पण हे पाणी अजून पण वापरतात सर्वजण. आता समजा कधी पाणी नसेल तरी पण हे पाणी आपण नेऊ शकतो आणि हे पिण्यासाठी वगैरे आपण वापरू शकतो. तर ते इतकं की जरा गाळून वगैरे घ्यायचं, एकदम सेफ पाणी आहे ते. आणि आता कुणालच्या बाबांनी बघा बरंच ते पालापाचोळा सगळं साफ केलेलं आहे आणि सगळं पाणी आता व्यवस्थित जायला लागलं आहे. आता हा जो झरा आहे ना इकडनं जातो आणि पुढे असे बरेच झरे एकत्र मिळून एक मोठा झरा झालेला आहे. कधी मी त्या साईडला गेली ना का तुमच्याशी शेअर करेन मी. असं खूप म्हणजे खूप मोठा झरा आहे. खूप असं म्हणजे इतकं छान वाटतं ना बघायला, ते दाखवीन तुम्हाला. पण ते कसं रानातून तिकडे जावं लागणार आपल्याला. आता रानातून जायचं म्हणजे थोडंसं रिस्क पावसातून. म्हणजे मी एकटी जाऊ शकत नाही, जोडीला जर का कोण असेल तर मी तिकडे जाऊ शकते. आणि नाहीच एकटी जात मी कुठे पण जायचं असेल तर कोण ना कोण संगाती माझ्या असतंच.
केलं ना, हे बघा हे आता वाट केली ना पाण्यासाठी, त्याच्यामुळे बघा ह्या साईडनं व्यवस्थित सगळं पाणी आता जाते वाहून आणि सर्व तुंबलेलं पाणी पण आता निघून जाईल. आता हे कसं पावसामुळे सगळं रान वगैरे पण इथे वाढलं आहे, त्याच्यामुळे सगळं ते पाणी ना अडून राहत होतं, पण आता बघा व्यवस्थित सगळं पाणी जाते. हां, आणि पाण्याचा आवाज पण बघा तुम्ही ना, कसं रे तर झुळझुळ झुळझुळ पाण्याचा आवाज येतो ना, मस्त वाटतं ना ऐकायला. आता हे हलव केलं ना, काय ते पाणी कसं गढूळ होतं, पण असं होतात ना, असं व्यवस्थित असं राहिलं ना एका ठिकाणी एकदम मस्त असं निव्वळ पाणी होऊन जातं लगेच 2 मिनिटात. हां, आता आपण हळवतो ना, इकडचे साफ करायचे ह्या साईडला, इथलं इकडं काढून इकडचं ना, पण सांभाळून करा, हातात काय काठी वगैरे काहीतरी घे पण. चला हे करू दे जरा साफ आता. मग तिकडचं झालं साफ. आता हे आपल्या आड्याच्या आतमध्ये ना, इकडचा पण कचरा साफ करून घेतला का हे पण पाणी आहे ना जमा झालेलं, पण सगळं वाहतं पाणी तिकडे जाईल मग. आणि मग असं मच्छरचा वगैरे त्रास होणार नाही ना, तर असं जमा बघा पाणी राहिलं ना तर मच्छरचा त्रास होतो. कुठपर्यंत पाणी गेले, आता इतकं पाणी कसं जमा होत नाही कधी. पाऊस पण यावर्षी भरपूर पडलाय ना. हां, नाही नाही, पण खूपच पडलाय ना पाऊस. आणि हे बघा व्यवस्थित सगळं साफ केल्यानंतर, चांगलीशी वाट केल्यानंतर हे आता निव्वळ पाणी बघा व्हायला लागलंय झऱ्याचं, आणि छानपैकी असे वाहून वाहून तिकडे जाते आता. हे बघा आता हे माझे हात आहेत ना मातीचे आहेत, म्हणून तुम्हाला निव्वळ दिसणार नाही. झऱ्याचं नॅचरल नैसर्गिक पाणी. तर काम करायला घेतलं आणि पावसाची सर पण आली होती. छत्री घेऊन मी नव्हती आली, म्हणून पुन्हा घरी गेली आणि छत्री घेऊन आलेली आहे. आणि छत्री घेऊन इथे पोचली आणि लगेच पाऊस गायब झाला. म्हणजे होतात ना, काहीतरी काम आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे ना, म्हणून पाऊस पण असं हे करतो. म्हणजे काम करायला घेतलं का नेमका पाऊस आहे ना चालू होतो. तर कुणालच्या बाबांचं काम बघा कंप्लीट झालंय आणि एकदम निव्वळ असं पाणी बघा दिसतंय. हां, मग भरपूर पाणी लागलं ना, पण लगेच 4 दिवसामध्ये लगेच झरा चालू झाला ना. पाऊस पाणी चांगला पडला ना. हां, चल तर हे घे आता, कोयताने घे ह्या साईडला. झालं ना. हां, हां, सगळं पाणी बघा इकडचं गेलं वाहून व्यवस्थित. आणि इकडे पण आपल्या आतमध्ये होतं ना, ते पण पाणी सगळं बघा वाहून आता गेलेलं आहे. मला वाटतं इथे थोडंसं अडते वाटतं, ही झाडी आहे म्हणून. हां, ते जरा कर, झालं मग. तर झऱ्याचं काम करून झाल्यानंतर आता आपण ही जी टाकळ्याची भाजी आहे जी आपली बघा तयार झालेली आहे, आणि तुम्हाला मला वाटतं मी मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हे म्हटलं जरा काढून घेऊया. ही बघा किती मोठी मोठी झाली बघा तयार, मस्त दिसतं तयार झाले तर. आणि त्याच्याबरोबर हे वेगळं वेगळं रान पण सगळं मध्ये मध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे काढताना जरा बघूनच काढावी लागेल. छान अशी तयार झाली. तर इथे माझं भाजी काढायचं काम चालू आहे, आणि तिथे कुणालचे बाबा जे रान बघा आलेलं आहे ना ते साफ करतात. आणि हे रान आहे ना, आपण कितीही साफ केलं तरी पुन्हा पुन्हा ते थोड्या दिवसांनी, म्हणजे समजा एक 8 दिवसांनी ते पुन्हा उगवणार आहे. दाखवते कंद, त्याच्या मुळाशी ना कंद असतात असे ते कुणालच्या बाबा सांगत होते, आणि त्यांनी मला आता दाखवलं पण. हां, हे बघा, हे आपण कसं मुळासकट आपण खेचून काढतो, पण कधी कधी थोडंसं जरी मूळ बघा खाली राहिलं ना, हे बघा हे कंद राहिला की कंद, आणि पुन्हा मग ते उपटून येतं. हे असं आहे ते कंदाने येतं ते. हां ना, मुलं आली ना तरी तो कंद राहतो ना. आणि हा बघा शेरू आणि वाघ्या हे पण आपल्या जोडीला आलेले आहेत. ए, मस्ती नाही करायची. आणि ह्या दोघांची मस्ती बघा चालू झाली. मस्ती करायची नाही, सावकाश खेळा जा. हां, जा. बस धावतात कसे, बापरे. गेले गेले गेले, लांब जाऊ नका रे.
आनंद होतो ना त्यांना असं धावायला. ए ए ए भाई. लांब लांब नका जाऊ. शेरा ये तर ये इथे ये. आणि आता कुणालच्या बाबांनी दुसरं काम करायला घेतलेलं आहे. राख घेतलेली आहे, शेण घेतलेलं आहे आणि ते जी आपली ज्या वेली आहेत ना ज्या आता हळूहळू मोठ्या होत चालल्या आहेत त्यांना ते खत पाणी करत आहेत. आणि भाजी बघा आपली इतकी निघालेली आहे टाकळ्याची भाजी. बस झाली आपल्या रात्रीसाठी कामाला आली. आणि हे बघा हा वाघ्या पूर्ण मातीने हे माखलेले आहेत दोघं पण. आणि शेरू कुठे गेला? शेरू इकडे बेटा. तो बघा हे डोंगराड लपलाय बघ. डोंगराड लपलाय आणि हळूच त्याचे 2 कान फक्त दिसतात बघ. पूर्ण मातीने माखलाय शेरू पण. म्हणजे एक काम आपलं वाढलेलं आहे. ह्या दोघांना पण आता आंघोळ घालावी लागणार आहे. या इकडे ये चला बेटा. झालं चला. हां हे बघा बाग्या कुठे गेला? हे बघा अशी त्यांची मस्ती चालू आहे कधीपासून. हां अगो लांब नाही जायचं. चला आता थोडीशी जरा कुणालच्या बाबांना मदत करते. तर जवळजवळ 2 तास काम केल्यानंतर अचानक पाऊस भरून आला. आणि आता चहा पिऊन झाल्यानंतर हा बघा हा नाश्ता घेतला आहे खायला. म्हणजे मी आणि कुणालच्या बाबा आम्ही दोघंजणं खाणार आहोत. हा जो नाश्ता आहे ना तो सकाळी केला होता. गोड शेवया बघा असतात ते सकाळी बनवलं आणि थोडं जास्त बनवलेलं कारण कुणालच्या बाबांना आवडतात. आणि चूल इथे पेटवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे मी प्रयत्न केला पण माझ्याने काही पेटली नाही. तर आता कुणालच्या बाबा चूल पेटवतात कारण वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी पाणी गरम करायचं आहे. त्यांना आंघोळ घालायचे पूर्ण चिखलाने माखलेले आहेत. तो बघा शेरू बघा हे करतोय ना. आणि हे आपले वाघ्या आणि शेरू जे मघाशी चिखलाने बघा माखलेले होते त्यांच्या आंघोळ वगैरे सर्व करून झालेले आहेत. जेवण पण त्यांचं झालेलं आहे आणि आता त्यांची झोपायची तयारी. त्याच्यामुळे असे सुस्त झालेले आहेत बघा. शेरू पण बघा त्याला आता गाढ झोप येते. चला गाई करा. आणि कुणाल इथे बसलाय मोबाईलमध्ये गेम खेळतोय. आता सर्व लादी वगैरे सगळं पुसून घेतलं. त्याच्यामुळे हे जे सगळं सामान आहे ना वर बेडवर ठेवलं होतं ते आता खाली ठेवायचं आहे. आणि आजच्या आपल्या रात्रीच्या जेवणात बनवली आपली टाकळ्याची भाजी जी मगाशी बघा तुम्हाला दाखवली. हे मिक्स लोणचं आणि चपाती. मस्त साधं सिंपल आणि टेस्टी असं आपलं हे आजचं जेवण आहे रात्रीचं. सव्वा 10 वाजले बघा. रात्रीचे सर्व किचनचं काम आवरून झालंय आणि आता झोपायची तयारी. तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.